हॅलो माय डिअर स्टुडंट्स, आज आपण 11वी मॅथमॅटिक्सचा जो स्ट्रेट लाईन चॅप्टर सुरू केलेला आहे त्याच्या चौथ्या लेक्चरमध्ये आज आपण पाहणार आहोत. काय आहे या चौथ्या लेक्चरमध्ये? तर एक्सरसाइज 5.2 मधलं जे राहिलेली एक्झाम्पल्स आहेत, आय थिंक क्वेश्चन नंबर 6 to 10-11 पर्यंत जे क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चन्स आज आपण पाहणार आहोत. ओके, पाहूया आपण कंटिन्युअसली. आता पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण लोकस पाहिलेलं आहे. पहिल्या 2 लेक्चरमध्ये लोकसमध्ये हाऊ टू फाइंड इक्वेशन ऑफ लोकस, डेफिनेशन ऑफ लोकस आणि त्यानंतर शिफ्ट ऑफ ओरिजिन अशी पहिली 2 लेक्चर घेतली. लास्ट लेक्चर जे झालं आपलं लेक्चर नंबर 3 त्यामध्ये आपण स्ट्रेट लाईन सुरू केलेलं आहे आणि त्यामध्ये 2-3 कन्सेप्ट पाहिलेले आहेत. त्यामध्ये आपण स्लोप इन्क्लिनेशन म्हणजे काय पाहिलं, स्लोप ऑफ लाईनच्या 2 डेफिनेशन पाहिले आणि अँगल बिटवीन लाईनचा थिअरम पाहिलेला आहे. याच्यावरतीच हा एक्सरसाइज 5.2 आहे. 5 एक्झाम्पल झालेले त्यामधले कंटिन्यू करूया आपण आता क्वेश्चन नंबर 6. ओके, काय दिले पाह्यामध्ये? विदाउट युझिंग पायथागोरस थिअरम शो दॅट द पॉईंट्स A44, B35 and C-1 are the vertices of right angle triangle. पायथागोरस अप्लाय न करता, आता पायथागोरस आपण लास्ट इयरला सुद्धा अप्लाय केलेले आहेत. 3 व्हर्टायसेस जर दिले असतील तर डिस्टन्स फॉर्म्युले आपण वापरलेत. AB, BC, AC असे 3 साईड्स काढले आणि पायथागोरसनुसार हायपोटेनिस स्क्वेअर इज इक्वल टू स्क्वेअर ॲडिशन ऑफ स्क्वेअर्स ऑफ रिमेनिंग साईड्स है ना, राहिलेल्या 2 बाजूंच्या वर्गांची बेरीज हे पायथागोरसनुसार आपल्याला प्रूव्ह करतं की तो राईट अँगल आहे का नाही. पण विदाउट युझिंग पायथागोरस न वापरता आपल्याला हे 3 जे पॉईंट्स आहेत ते राईट अँगल ट्रायंगल म्हणजे काटकोन त्रिकोणाचे ते 3 अँगल्स आहेत हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. ओके, तर आपण आता स्लोप शिकलेले लास्ट लेक्चरला. स्लोपच्या सहाय्यानं आपण 3 सेगमेंटचे स्लोप काढूया. स्लोप ऑफ AB, स्लोप ऑफ BC आणि स्लोप ऑफ AC हे फाइंड आउट करूया. आणि एक रिमार्कमध्ये तुम्हाला मी लास्ट लेक्चरला दिलं होतं, इफ द लाईन्स आर परपेंडिक्युलर देन प्रॉडक्ट ऑफ देअर स्लोप इज -1. करेक्ट. आणि त्याच्यानुसार मग आपण त्या कन्सेप्टनुसार आपल्याला राईट अँगल जर मिळत असेल तर आपण त्या ठिकाणी डेफिनेटली सांगू शकतो की द गिवन व्हर्टायसेस आर द व्हर्टायसेस ऑफ द राईट अँगल ट्रायंगल. ओके, या सोल्युशनमध्ये सिन्स A44, B35 and C-1 are the vertices of triangle. मग तो राईट अँगल आहे का नाही तो आपण नंतर पाहूया. जर अँगल 90 डिग्री जर येत असेल तर त्या ठिकाणी राईट अँगल आहे म्हणता येईल आपल्याला. हे व्हर्टायसेस ट्रायंगलचे आहेत. देअरफॉर स्लोप ऑफ सेगमेंट AB इज इक्वल टू, आता AB ह्या सेगमेंटचा स्लोप काढायचा आहे आपण. AB ह्या सेगमेंटचा स्लोप काढायचा आहे. स्लोप कसा काढतो? एखाद्या सेगमेंट किंवा एखाद्या लाईनमधून जर 2 पॉईंट जात असतील तर आपण लास्ट इयरला पण डेफिनेशन पाहिले आणि लास्ट लेक्चरला डेफिनेशन पाहिले. y2 - y1 अपॉन x2 - x1. डायरेक्टली आपण डेफिनेशन अप्लाय करूया. 5 - 4 डिवायडेड बाय 3 - 4 which is nothing but 5 - 4 is 1, 3 - 4 is a -1 and we get -1. सेगमेंट AB चा स्लोप काय आला? -1. आता सेगमेंट BC, स्लोप ऑफ सेगमेंट BC इज इक्वल टू, आता B आणि C ह्या 2 पॉईंटचे कॉर्डिनेट्स विचारात घ्यायचे आपण. एकाला x1 y1 दुसऱ्याला x2 y2. y2 - y1 डेफिनेशन नाही लिहिली तरी चालते, डायरेक्ट कॉर्डिनेटची वजाबाकी करा. -1 - 5 डिवायडेड बाय x2 - x1 -1 - 3 दॅट इज नथिंग बट -6 डिवायडेड बाय -4 we get 3/2. Correct. And now last segment AC and slope of segment AC is equal to, आता A आणि C हे 2 पॉईंट विचारात घ्यायचे आणि याच्यामधले जे कॉर्डिनेट्स आहेत ते कॉर्डिनेट्स आपण पाहूया. -1 - 4 divided by x2 - x1 that is -1 - 4 we get -5 divided by -5 which is nothing but 1. ओके, तर 3 सेगमेंटचे स्लोप काढले. त्या ट्रायंगलचे जे 3 सेगमेंट्स असतात, 3 बाजू जे असतात तिचे प्रत्येकाचे स्लोप काढलेले आहेत. आता आपण ऑब्झर्व करायचं की कोणत्या 2 स्लोपचा गुणाकार हा -1 येतो. तर तुम्ही बाय ऑब्झर्वेशन सांगू शकता की -1 × 1 दॅट इज -1 आहे ना. आणि 2 स्लोपचा गुणाकार जर -1 येत असेल तर यू कॅन राईट डेफिनेटली these 2 segments are perpendicular and therefore we have slope of AB into slope of segment AC is equal to -1 × 1 that is -1. Therefore segment AB perpendicular to segment AC
ए बी आणि ए सी हे परपेंडिक्युलर आहेत. परपेंडिक्युलर आहेत याचा अर्थ ए ह्या व्हर्टेक्समध्ये ते राईट अँगल आहेत म्हणजे 90 डिग्री आहेत. देअरफॉर अँगल बी ए सी इज इक्वल टू 90 डिग्री. मग एक अँगल जर 90 डिग्री येत असेल त्या ट्रायंगलचा तर डायरेक्टली आपण लिहू शकतो देअरफॉर गिव्हन पॉइंट्स ए बी अँड सी आर vertices of right angled triangle, are the vertices of right angled triangle. ओके, समजलं. 3 मार्कसाठी एक्झाम्पल असं आपल्याला एक्झामसाठी येऊ शकतं. अगदी सिंपल आहे. 3 व्हर्टेक्स दाखवायचे असतील विदाउट युजिंग पायथागोरस तर तिन्हीचे स्लोप काढायचे. दोन्हीचा गुणाकार जर -1 येत असेल तर ही परपेंडिक्युलरिटीची कंडिशन आहे. 2 सेगमेंट परपेंडिक्युलर आहेत याचा अर्थ अँगल त्या ठिकाणी 90 डिग्री असतो. अँगल 90 डिग्री जर असेल तर तो ट्रायंगल जो आहे तो राईट अँगल ट्रायंगल आहे. ऑब्वियसली द पॉइंट्स ए बी सी आर द व्हर्टायसेस ऑफ राईट अँगल ट्रायंगल. अंडरस्टँड? ओके, राईट डाऊन दिस नाव. Okay, now take next question number 7. Find the slope of the line which makes an angle of 45 degree with the positive direction of y-axis measured anti-clockwise. तर पहा बाळांनो, इथं काय सांगितलेलं आहे, फाइंड द स्लोप ऑफ द लाईन. लाईनचा स्लोप फाइंड आउट करायचा आहे. आपण स्लोपच्या 2 डेफिनेशन ऑलरेडी शिकलेलो आहे. एम इज इक्वल टू टॅन थिटा, फेअर थिटा इज द इन्क्लिनेशन ऑफ लाईन. अँड सेकंड डेफिनेशन जी लास्ट इयरला पण आपण पाहिलेली होती, y2 - y1 अपॉन x2 - x1. स्लोप फाइंड आउट करायचा आहे. तर काय दिलेलं आहे, मेक ॲन अँगल ऑफ 45 डिग्री विथ द पॉझिटिव्ह डिरेक्शन ऑफ वाय ॲक्सिस. म्हणजे याची जर आपण डायग्राम जर काढली तर काय येईल ह्या ठिकाणी पहा, दिस इज एक्स ॲक्सिस, दिस इज वाय ॲक्सिस आणि त्या लाईननं पॉझिटिव्ह वाय ॲक्सिस बरोबर केलेला अँटी क्लॉकवाईज जो अँगल आहे तो किती आहे, 45 डिग्री आहे. पहा आता डायग्राम काढली का परत प्रॉब्लेम तुमच्या लक्षात येईल. पहा, फाइंड द स्लोप ऑफ द लाईन. ह्या लाईनचा स्लोप फाइंड आउट करायचा आहे की ज्या लाईननं अँगल 45 डिग्री विथ द पॉझिटिव्ह डिरेक्शन ऑफ वाय ॲक्सिस, वाय ॲक्सिसचा पॉझिटिव्ह डिरेक्शन मेजर्ड अँटी क्लॉकवाईज. अँटी क्लॉकवाईज म्हणजेच पॉझिटिव्ह अँगल असतो तो. या पहा अँटी क्लॉकवाईज डिरेक्शननं तो मेजर केला आहे. 45 डिग्री हा अँगल आहे. तर आपल्याला ह्या लाईनचा स्लोप काढायचा आहे. थोडंसं आपण कॉमन सेन्स जर विचार केला तर आपल्याला असं लक्षात येईल की हा 45 डिग्री आहे, इथं एक्स ॲक्सिस आहे, वाय ॲक्सिस आहे, म्हणजे हा राईट अँगल असतो, इथं 90 डिग्री असतो. हा ट्रायंगल तयार झाला. हा जर 45 अंश असेल तर हा अँगल किती असणार आहे, 45 डिग्री असणार आहे. डायग्राम मस्ट आहे, डायग्राम काढली तरच तुम्हाला तो प्रॉब्लेम अंडरस्टँड होणार आहे. आपल्याला ह्या लाईनचा स्लोप काढायचा आहे. स्लोप काढायचा असेल तर आपल्याला 2 गोष्टी माहीत असल्या गरजेच्या आहेत. एक म्हणजे एक तरी 2 पॉईंटमधून ते पॉईंट्स मिळाले पाहिजेत. इथला एक पॉईंट मिळाला पाहिजे किंवा त्या लाईनचं इन्क्लिनेशन तरी मिळालं पाहिजे. म्हणजे इन्क्लिनेशनच्या डेफिनेशनवरून सुद्धा आपण स्लोप काढू शकतो. तर इथे इन्क्लिनेशन मिळेल बघा. इन्क्लिनेशन म्हणजे हा अँगल आपल्याला पाहिजे असतो अँटी क्लॉकवाईज डिरेक्शनचा. अँटी क्लॉकवाईज डिरेक्शनचा अँगल आपण इन्क्लिनेशनच्या डेफिनेशनमध्ये लास्ट लेक्चरला पाहिलेला आहे. मग हा जर 45 डिग्री असेल तर लिनियर अँगलची पेअर आहे, त्यामुळे हा अँगल किती असणार आहे, 135 डिग्री, 135 अंश असणार आहे. आणि एकदा का इन्क्लिनेशन मिळालं का स्लोपची डेफिनेशन m इज इक्वल टू टॅन थिटा, दॅट इज m इज इक्वल टू टॅन ऑफ 135 डिग्री, वी गेट द रिक्वायर्ड स्लोप. ओके, डायग्राम काढावं लागेल. हे सोल्युशनमध्ये आपण डिफाईन करूया. सिन्स द लाईन मेक्स an angle 45 degree with positive y-axis, it means आपण डायरेक्ट लिहूया, it means that line makes angle 135 degree with positive x-axis, that is inclination is 135 degree. Therefore theta is equal to 135 degree. थीटा मिळाला, इन्क्लिनेशन मिळाला असेल तर स्लोपची डेफिनेशन आपल्याला माहिती आहे. therefore by definition slope m is equal to tan theta and therefore m is equal to tan of 135 degree, 135 अंश. आता tan 135 ची किंमत डायरेक्ट पार्ट नसली तर आपल्याला कसं फाइंड आउट करू शकतो आपण माहिती आहे. अँड देअरफोर m इज इक्वल टू tan ऑफ 90 प्लस किंवा 180चा जरी फॉर्म्युला वापरला, अलाइड अँगलचा फॉर्म्युला, तरी काय प्रॉब्लेम येणार नाही. डायरेक्ट तुम्ही आन्सर लिहू शकता tan π/2 प्लस थिटा, दॅट इज कॉट थिटा, है ना.
साइन पाय प्लस थिटा कॉस पाय प्लस थिटा आणि टॅन पाय बाय 2 प्लस थिटाचा फॉर्म्युला काय आहे, सेकंड क्वाड्रंटमध्ये टॅन निगेटिव्ह असतं म्हणजे मायनस कॉट 45 डिग्री, दॅट इज मायनस ॲज इट इज cot 45 means 1 and therefore slope is equal to -1. We get the required slope of the line. तर ह्या पद्धतीने ते एक्झाम्पल 2 मार्क्ससाठी आपण सॉल्व्ह करू शकतो. सोपा आहे, काही अडचण नाही. त्यामध्ये इंटरेस्टिंग एक्झाम्पल आहे. तुम्हाला अँगल इथला दिलेला आहे, पॉझिटिव्ह वाय ॲक्सिस बरोबरचा अँगल दिलेला आहे अँटी क्लॉकवाईज डिरेक्शननं. त्याच्यावरून आपण एक्स ॲक्सिसवरचा पॉझिटिव्ह अँगल काढायचा. 45 90 नुसार हा ट्रायंगल होईल. हा 135 झाला का, दॅट इज द इन्क्लिनेशन. आणि डेफिनेशन वापरायची. इन्क्लिनेशनवरून स्लोप कसा काढायचा त्याची डेफिनेशन आपल्याला माहिती आहे. त्यानुसार ही व्हॅल्यू आपण फाइंड आउट करू शकतो. ओके, राईट डाऊन दिस नाव. Okay, now take next question number 8. Find the value of k for which points p k-1 q21 and r45 are collinear. 3 पॉईंट आपल्याला कोलिनियर दिलेले आहेत आणि कोलिनियर पॉईंट्स जर दिले असतील तर आपल्याला विचारले काय, एका पॉईंटमध्ये अननोन दिलेला आहे, के दिलेला आहे, तर त्या केची किंमत आपल्याला फाइंड आउट करायची आहे. कोलिनियर म्हणजे काय, एक रेषे, एकाच रेषेवरती ते तिन्ही पॉईंट्स आहेत है ना, पी क्यू आणि आर. इथं पी आहे, हा क्यू आहे आणि आर आहे. जर कोलिनियर पॉईंट्स असतील, एक रेषीय पॉईंट्स असतील तर ह्यांचे स्लोप हा इक्वलच असतात है की नाही. स्लोप ऑफ पी क्यू इज इक्वल टू स्लोप ऑफ क्यू आर. सेम लाईन असेल तर त्याचे स्लोप काय वेगवेगळे असू शकतात का, नाही, सेम स्लोप असतात. आपण डायरेक्टली जर स्लोपच्या डेफिनेशननुसार स्लोप ऑफ पी क्यू इज इक्वल टू स्लोप ऑफ क्यू आर लिहिलं तर केची व्हॅल्यू लगेच मिळून जाईल. पहा सोल्युशनमध्ये सिन्स पी k-1 q21 and r45 are collinear, therefore slope of pq is equal to slope of qr. कोणतेही दोन दाखवायचे. स्लोप ऑफ पी क्यू इज इक्वल टू स्लोप ऑफ क्यू आर दाखवा, पी क्यू इज इक्वल टू पी आर दाखवा. कसे दोन इक्वेलिटी दाखवल्या तरी चालतात, किंवा क्यू आर इज इक्वल टू पी आर दाखवा. केची व्हॅल्यू सेम मिळते. ओके, आपण पी क्यू इज इक्वल टू क्यू आर असे दाखवले. डायरेक्ट डेफिनेशन अप्लाय करूया. पी क्यूसाठी स्लोप काढायचा, x1 y1 x2 y2 लिहायची आवश्यकता नाही. डायरेक्ट आपण y2 मायनस y1 जर केलं तर 1 मायनस -1 डिवायडेड बाय x2 मायनस 1 2 मायनस के इज इक्वल टू क्यू आरचा स्लोप काढायचा आहे. x1 y1 x2 y2 मनातल्या मनात असं कन्सिडर केलं तरी चालतं. 5 मायनस 1 डिवायडेड बाय 4 मायनस 2. सिम्प्लिफाय, इक्वेशन सॉल्व करायचं. 1 मायनस मायनस दॅट इज प्लस 1 प्लस 1 इज 2 डिवायडेड बाय 2 मायनस के इज इक्वल टू 5 मायनस 1 इज 4 डिवायडेड बाय 4 मायनस 2 मीन्स 2 विच इज नथिंग बट 2. आता हे इक्वेशन सॉल्व करायचं. देअरफॉर 2 इज इक्वल टू 2 इंटू ब्रॅकेट 2 मायनस के. हा 2 मायनस के त्या बाजूला नेला, मल्टिप्लाय होईल. आपल्या पद्धतीनं ते इक्वेशन सॉल्व करा. देअरफॉर 2 इज इक्वल टू 2 न मल्टिप्लाय करा 4 मायनस ट्वाईस के. मायनस ट्वाईस के इकडे घ्या, प्लस ट्वाईस के होईल. हा प्लस 2 त्या बाजूला घ्या, मायनस 2 होईल. अँड देअरफॉर ट्वाईस के इज इक्वल टू 2 विच इम्प्लाइज के इज इक्वल टू 1. अशा पद्धतीनं आपण केची व्हॅल्यू डिफाईन केली, फाइंड आउट केली. फाइंड द व्हॅल्यू ऑफ के आहे एक्झाम्पलमध्ये. आपण केची व्हॅल्यू त्या पद्धतीनं आपण तिथं फाइंड आउट केलेली आहे. ओके, अंडरस्टँड धिस, राईट डाऊन नाव. Now take next question number 9. Find the acute angle between the x-axis and line joining the points a3-1 and b4-2. पहा आता ॲक्यूट अँगलचं एक्झाम्पल विचारले. दोन पद्धतीनं आपल्याला सॉल्व करू शकतो. एक ॲक्यूट अँगलचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे, tan θ इज इक्वल टू m1 मायनस m2 अपॉन 1 प्लस m1 m2, जो आपण पाठीमागच्या लेक्चरला प्रूव्ह सुद्धा केलेला आहे. त्याच्या सहाय्यानं सुद्धा प्रूव्ह करू शकतो किंवा डायरेक्ट स्लोप ऑफ ए बी फाइंड आउट करून थिटा ॲक्यूट असल्यामुळे ते मॉडमध्ये पण घेता येईल. पण ॲक्यूट अँगलचं एक्झाम्पल अजून आपलं झालेलं नाही tan θ, त्यामुळे आपण त्या फॉर्म्युलेच्या सहाय्यानं सुद्धा हे कसं सॉल्व करता येईल आपल्याला बघा. काय विचारले, ॲक्यूट अँगल बिटवीन द एक्स ॲक्सिस. पहा याची जर रफ जर डायग्राम काढली तर आपल्याला अंदाजे पॉईंट देऊ आपण a3-1 3-1. ओके, या ठिकाणी तो पॉईंट असेल 3 आणि -1. a3-1 आणि दुसरा b4-2. बी पॉईंट काय आहे, एक्स ॲक्सिसचा 4 आणि वाय ॲक्सिसवरचा -2, म्हणजे साधारणतः तो पॉईंट इथं आहे. तर ही जी लाईन आहे, पहा ही जी लाईन आहे, ह्या लाईननं जो ॲक्यूट अँगल केलेला आहे, जो लेस दॅन 90, हा जो अँगल आहे थिटा, तो थिटा आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. हा एक्स ॲक्सिस आहे. डायग्राम काढली तरी चालेल, नाही काढली तरी इट इज ऑल्सो बेटर, काही अडचण नाही. ए आणि बी हे दोन पॉईंट दिलेले आहेत, 4 आणि -2 आहे ना. ह्या दोन पॉईंटमधून जाणारे लाईन आणि एक्स ॲक्सिस यांच्यामधला ॲक्यूट अँगल फाइंड आउट करायचा आहे. दोन अँगल होतात, एक ऑप्ट्यूस
ग्रेटर दॅन 90 आणि एक लेस दॅन 90, दॅट इज ॲक्यूट अँगल. ॲक्यूट अँगल काढायचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे, tan theta is equal to m1 minus m2 upon 1 plus m1 m2. Here m1 and m2 are the slopes of two lines. म्हणजे एक्स ॲक्सिस ही एक लाईन झाली आणि ही दुसरी लाईन. ह्या दोन्हीचे स्लोप आपल्याला माहिती आहे. एक्स ॲक्सिसचा स्लोप काय असतो? 0, कारण एक्स ॲक्सिस किंवा एक्सला पॅरलल लाईन जे असते त्याचा हा स्लोप हा नेहमी 0 असतो, कारण त्यामध्ये इन्क्लिनेशन हे 0 असतं. त्यामुळे tan 0ची व्हॅल्यू 0 असते. आपण ती डायरेक्ट लिहू शकतो. ह्याचा एक स्लोप आपल्याला माहीत झाला का दोन्हीसाठी आपण तो फॉर्म्युला वापरूया. ह्या सोल्युशनमध्ये कसं लिहिता येईल पहा आपल्याला. We know slope of x-axis. We know slope of x-axis is equal to 0. Okay. Now, slope of AB is equal to slope of line AB is equal to. याला आपण m1 म्हणूया. Slope of x-axis m1 is equal to suppose 0. Now, slope of line AB is m2 is equal to m2. आपण त्याला सपोज करूया. डेफिनेशननुसार आपल्याला ती स्लोप फाइंड आउट करता येईल. कसं काढायला पहा. y2 minus y1 that is -2 minus -1 divided by x2 minus x1 that is 4 minus 3 है ना. y2 minus y1 upon x2 minus x1 आणि हे जर सोडवलं -2 plus 1 that is -1 divided by 4 minus 3 1 and therefore we get slope is -1. m2 ची व्हॅल्यू -1. ही m1 मिळाला आपल्याला 0, इथं m2 मिळालेला आहे -1. दोन्हीमध्ये अँगल काढायचा आहे. फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. वी नो ॲक्यूट अँगल बिटवीन द लाईन्स is given by फॉर्म्युला लिहा. tan theta is equal to mod of m1 minus m2 divided by 1 plus m1 into m2. आणि त्यामध्ये करस्पॉन्डिंग व्हॅल्यू जर आपण पुट केल्या तर काय मिळेल पहा. देअरफॉर tan theta is equal to mod of m1 ची किंमत 0 मायनस m2 ची किंमत -1 डिवायडेड बाय 1 प्लस 0 इंटू -1. सिम्प्लिफाय करा. 1 डिवायडेड बाय 1 दॅट इज tan theta is equal to 1. tan theta is equal to 1 असेल तर थीटा काय असणार आहे? π/4 और 45 डिग्री. दोन्हीपैकी कोणतंही आन्सर लिहिलं तरी चालेल. वी गेट द रिक्वायर्ड आन्सर. समजलं. तर ह्या पद्धतीनं आपण ते एक्झाम्पल सॉल्व करू शकतो. नुसता स्लोप ऑफ ए बी जरी फाइंड आउट केला आणि -1 स्लोप आलेला आहे, थीटा ॲक्यूट असल्यामुळे तो इट मस्ट बी पॉझिटिव्ह. tan theta इज इक्वल टू मॉड ऑफ 1 डायरेक्ट लिहिलं आणि त्याच्यावरून सुद्धा थीटाची किंमत निघू शकते. फॉर्म्युलेच्या सहाय्यानं सुद्धा तीच व्हॅल्यू येते. ॲक्यूट अँगलचा फॉर्म्युला कधी कधी 2 लाईन्स देतात तर त्यावेळेस हा फॉर्म्युला आपल्याला वापरायचा. म्हणून हे एक्झाम्पल ह्या पद्धतीने मी सॉल्व करून दिलेलं आहे. समजलं. ओके, राईट डाऊन दिस. ओके, नाव टेक नेक्स्ट क्वेश्चन नंबर 10. A line passes through points A, x1, y1 and B, hk. If the slope of line is m, then we have to show that k minus y1 is equal to m in bracket h minus x1. Very simple problem. ही लाईन जी आहे ही 2 पॉईंटमधून जाते आणि दिले काय. इफ द स्लोप ऑफ द लाईन इज यम आणि त्या लाईनचा स्लोपसुद्धा दिलेला आहे यम आणि 2 पॉईंटसुद्धा दिलेले आहेत, तर आपल्याला हे रिलेशन प्रूव्ह करायचं आहे. आधी आपण स्लोप दिलेला आहे असं दिलेला आहे तो लिहूया. गिवन स्लोप ऑफ लाईन इज इक्वल टू यम. ओके, आणि पॉईंट दिलेले आहेत 2, त्याच्यानुसार सुद्धा आपण 2 पॉईंट दिलेले असताना सुद्धा स्लोपची डेफिनेशन आपण इथं वापरूया. सिन्स line passing through the points, since line passing through A x1 y1 and B hk, and therefore by definition of slope of AB is equal to slope of line AB is equal to, yes, x1 y1 x2 y2 minus y1 that is k minus y1 upon h minus x1, but slope of line AB is given, therefore m is equal to k minus y1 upon h minus x1. क्रॉस मल्टिप्लिकेशन करा. m into bracket h minus x1 is equal to k minus y1 and therefore we get the required proof. पहा, k minus y1 is equal to m into h minus x1. we get the required result किंवा hence the proof. तर या पद्धतीने आपल्याला हेन्स प्रूव्ड असं आपल्याला लिहिता येईल. अगदी सिम्पल आहे. 2 मार्क्ससाठी असा प्रॉब्लेम आहे. बाय डेफिनेशन ऑफ स्लोपनुसार आपण स्लोप काढला, स्लोप दिलेला आहे, इक्वॅलिटी दाखवली आणि त्या ठिकाणी फक्त क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं. वी गेट द रिक्वायर्ड आन्सर.
Understand? Okay, write down this now. Now take last example, that is question number 11 of today's lecture, and here exercise 5.t should be also completed. Now take question number 11. If the points A, H0, B, 0K and C, A, B lie on the line, एकाच लाईनवरती हे 3 पॉईंट्स आहेत, then we have to show that this condition, that is the relation A upon H plus B upon K is equal to 1, हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. दिलेले 3 पॉईंट्स एकाच लाईनवरती आहेत, म्हणजेच ते कोलिनियर आहेत. लिहा since the points A, H0, B, 0K and C, A, B are collinear. एकाच पॉईंट लाईनवरती आहे त्याचा अर्थ ते कोलिनियर आहेत. इट मीन्स दॅट देअरफॉर वी कॅन राईट डायरेक्टली स्लोप ऑफ ए बी इज इक्वल टू स्लोप ऑफ बी सी. मगाशी एक एक्झाम्पल होतं पहा या पद्धतीनं, है ना. कोलिनियर असेल तर 2 स्लोप हे त्याचे इक्वल असतातच, कारण सेम लाईन असते, एकच लाईन असते, त्यामुळे त्याचे स्लोप हे इक्वल असतात. देअरफॉर स्लोप ऑफ ए बी इज इक्वल टू स्लोप ऑफ बी सी. ए बीचा स्लोप डिफाईन करूया आपण, के मायनस 0 डिवायडेड बाय 0 मायनस एच is equal to slope of BC B minus K divided by A minus 0. And now solve this equation, we get the required equation. पाहूया आपण, K divided by minus H is equal to B minus K divided by A minus 0 is nothing but A. After cross multiplication we get AK is equal to minus H in bracket B minus K, है ना. क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं, देअरफॉर ए के इज इक्वल टू मायनस एच बी, मायनस मायनस बिकम्स प्लस एच के. करेक्ट. नाउ अगेन राईट हियर ए के प्लस एच बी, ए के प्लस एच बी, मायनस एच बी ट्रान्सफर केलं, लेफ्ट साईडला शिफ्ट केलं, प्लस होईल इज इक्वल टू एच के. नाउ हा एच के सुद्धा आपण या ठिकाणी लेफ्ट साईडला ट्रान्सफर करूया, आणि देअरफॉर ए के प्लस एच बी डिवायडेड बाय एच के. थोडीशी ॲडजस्टमेंट करता येईल. मायनस एच के इज इक्वल टू 0 करायच्या ऐवजी हा डिवायडेड बाय एच के करू इक्वल टू 1, कारण आपल्याला थोडंसं जे प्रूफ विचारलं आहे ते 1च्या स्वरूपामध्ये उजव्या बाजूला, त्यामुळे इथे इंटू 1 असतं. इंटू 1 म्हणजे हा इकडे येताना डिवाइड होईल. आता सेपरेट करूया. देअरफॉर ए के डिवायडेड बाय एच के प्लस एच बी डिवायडेड बाय एच के इज इक्वल टू 1, है ना. मग काय होईल पहा, इथं केला के कॅन्सल होईल, है ना. ए अपॉन एच राहील, इथं एचला एच कॅन्सल होईल, बी अपॉन के राहील इज इक्वल टू 1, अँड देअरफॉर वी गेट ए अपॉन एच प्लस बी अपॉन के इज इक्वल टू 1. वी गेट द रिक्वायर्ड प्रूफ, हेन्स प्रूव्ड, किंवा वी गेट द रिक्वायर्ड कंडिशन, हेन्स द प्रूफ, असं लिहिलं तरी चालेल. इंटरेस्टिंग एक्झाम्पल आहे. आजच्या ह्या लेक्चरमध्ये आपण एक्सरसाइज 5.2 मधली शेवटची 6 एक्झाम्पल जे आहेत ते आपण सॉल्व केले आहेत. 6वं, 7वं, 8वं, 9वं, 10वं आणि 11वं, 6च्या 6 एक्झाम्पल आपण अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला एक्सप्लेन केलेले आहेत. आय होप दिस ऑल एक्झाम्पल्स आर अंडरस्टँड टू यू. तुम्हाला सर्व एक्झाम्पल समजले असतील, आवडले असतील तर लेक्चर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. काय प्रॉब्लेम असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. ओके, थँक्यू.